Raindrops, पावसाचे थेंब. 1. Listen, repeat, read aloud and sing. कविता ऐका, म्हणा, मोठ्याने वाचा आणि चालीवर म्हणा. Oh, where do you come from, you little drops of rain? Pitter patter down the window pane. Drops of rain, पावसाचे थेंब. Pitter patter, पावसाच्या थेंबाचा टपटप असा आवाज. विंडो पेन, खिडकीचे तावदान. छोटे पावसाचे थेंब तुम्ही कोठून येता? खिडकीच्या तावदानावर टपटप असा आवाज कसा करता? Tell me, little raindrops, is that the way you play? Pitter patter all the rainy day. Rainy day, पावसाचा दिवस. छोट्या पावसाच्या थेंबांनो, मला सांगा, तुम्ही असेच खेळता का? टपटप असा आवाज तुम्ही पूर्ण दिवस करता का? I sit here at the window, I have nothing else to do. Oh, I wish that I could play this rainy day with you. Nothing else? दुसरे काही नाही. Wish, इच्छा, अपेक्षा करतो. मी इथे खिडकीत बसते. माझ्याकडे काही करण्यासारखे नसते. दिवसभर पावसात तुमच्या बरोबर खेळावं अशी माझी इच्छा असते. The little raindrops cannot speak, but pitter patter pat means we can play on this side. Why can't you play on that? Means चा अर्थ आहे म्हणजे. साइड, बाजू. छोटे पावसाचे थेंब बोलू शकत नाही, पण टपटप असा आवाज म्हणजे आम्ही या बाजूने खेळतो, तू त्या बाजूने का खेळू शकत नाही?